हॅलो फ्रेंड्स, स्वाती कलाकुसरमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। इथे आपल्याला कुंदन नेकलेस बनवायचा आहे। त्यासाठी इथे आपण कुंदन घेतलेला आहे। इथे आपण छोटे छोटे असे कुंदन घेतलेले आहेत, बघू शकता। तर हे खूप सुंदर असे कुंदन आहेत। इथे दोरा घ्यायचा आहे, गोंडा घ्यायचा आहे, जंपरिंग घ्यायच्या आहेत आणि इथे काही बारीक मणी आहेत आणि काही मोठे मणी आहेत, तर ते घेतलेले आहेत आणि सुया घ्यायच्या आहेत। आता इथे आपण समोसे घेतलेले आहेत, तर समोस्यामध्ये दोरा ऍडजस्ट करून घेऊया। तर इथे आपण समोस्यामध्ये दोरा हा ऍडजस्ट करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता। आता इथे आपल्याला काही छोटे आणि मोठे मणी टाकायचे आहेत। तर वरच्या साइडने आपण छोटे मणी टाकणार आहोत आणि त्यानंतर एक कुंदन घेणार आहोत। कुंदन इथे याचा जो खडा आहे तो ग्रीन आहे आणि परत आपल्याला एक बीड्स घ्यायचा आहे आणि त्यानंतर इथे आपल्याला जो कुंदन आहे रेड कलरचा तो घ्यायचा आहे आणि बघू शकता खूप सुंदर असं ते वाटत आहे। परत इथे खालच्या साइडने आपल्याला एक मोठा मणी घ्यायचा आहे आणि मोठ्या मण्यातून आपल्याला एक जो खालची साइडचा कुंदन आहे तो काढून घ्यायचा आहे। आता परत इथे आपण वरची साइड घेऊया आणि त्यामध्ये एक गोल्डन बीड्स घेऊया। त्यानंतर आपल्याला इथे ग्रीन कलरचा एक कुंदन घ्यायचा आहे, परत एक बीड्स घ्यायचा आहे आणि परत आपल्याला रेड कलरचा इथे कुंदन घ्यायचा आहे।
तर इथे आपण निमे कुंदन टाकून घेतलेले आहेत आणि इथे आपण पेंडंट ॲडजस्ट करून घेऊया आणि त्यानंतर लगेच एक मोठा बीड्स टाकून घेऊया। तर आपला कुंदन नेकलेस हा तयार झालेला आहे आणि बघू शकता खूप सुंदर वाटत आहे। खूप सोप्या प्रकारे हा कसा बनवायचा ते तुम्हाला मी सांगितलेलं आहे। माझं दुसरं पण चॅनल आहे फोंडंट अँड आईस केक स्वाती चव्हाण, त्याला पण एकदा भेट द्या। धन्यवाद।